नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण कढईमध्ये टमाटरचा भात कसा बनवायचा हे मी दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेले, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। थोडंसं तेल टाकायचं, 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा आपल्याला तूप टाकायचे। 1 चमचा बघा मी तूप टाकलेलं आहे। तुमच्याकडे जर तूप नसेल तर तेल टाकलं तरी चालेल। तर चांगलं गरम करून घेऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ते, 1 बघा छोटा दालचिनीचा तुकडा, 3 लवंगा आणि हिरव्या विलायच्या 2 अशा फोडून घेतलेल्या आहेत बघा। ह्याच्यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे। कांदा चांगला भाजून घेऊया आपण। कांदा बघा असा भाजून घ्यायचा आहे आणि गॅस अजून पण मीडियमच आहे आपला। त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायचे, मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा आलं आणि लसूण पेस्ट टाकलेली आहे, हे पण आपण जरा परतून घेऊया। आलं आणि लसूण पेस्ट टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे। ह्या चमच्याच्या मापानं बघा लसूण पेस्ट आणि आलं पेस्ट घेतलेली आहे, मोठा चमचा आहे हा। आता ह्याच्यामध्ये बघा हे मीडियम आकाराचे 4 टमाटे मी कापून घेतलेले आहेत, चांगलं परतून घ्यायचं। याला चांगलं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आहे, फक्त मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे काहीच नाही आहे। आणि भाताला जशी लागेल त्या चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया। तर 1 चमचा मीठ। आता ह्याला चांगलं आपण परतून घेऊया। चांगलं परतून घेतलेलं आहे। मीठ टाकल्यानंतर काय होतं, टमाटर सॉफ्ट होतं, म्हणून मी अगोदरच मीठ टाकलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मी पुदिना टाकणार आहे, पुदिन्याने चव छान येते। 7 ते 8 पानं आहेत बघा बारीक बारीक, आणि एकदम गॅस बारीक करते, मीडियम गॅसवर हे सगळं केलं होतं। आणि आपण ह्याला 2 ते 3 मिनटासाठी झाकून ठेवूया। 2 मिनटं बघा मी झाकून ठेवलं होतं। आपलं टमाटर बघा किती सॉफ्ट झालेलं आहे आणि एकदम बारीक गॅसवर मी झाकून ठेवलं होतं। तर अशा पद्धतीने जर भात केला तर एकदम चवदार टेस्टी असा लागतो। तर ह्या थंडीच्या दिवसात काहीतरी वेगवेगळं खाण्याची इच्छा होते। तुम्हाला मी हमेशा वेगवेगळ्या रेसिपी दाखवते। रेसिपी बघितली की प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा। मी तुम्हाला हमेशा सांगते लाईक करा आणि कमेंट करा। तर ह्याच्यामध्ये बघा हा बासमती तांदूळ आहे, 300 ग्रॅम तांदूळ आहे, 300 ते 400 ग्रॅम आहे। ह्याला मी एकदम 10 मिनटासाठी भिजत घातलं होतं आणि 2 ते 3 पाण्यानं बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता आपण हा टाकून घेऊया। तांदूळ बघा सगळं टाकून घेतलेलं आहे। आता हे मिक्स करून घेऊया आणि गॅस जरा वाढवते, कारण स्लो गॅसवर हे सगळं आपण केलं होतं। थोडासा वाढवायचा आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते मी। मिक्स करून घेतले बघा चांगलं। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं। तर पाणी किती टाकायचं, तर बासमती तांदळाला पाणी कमी लागतं। हा अर्धा लिटरचा ग्लास आहे आणि 250 ते 300 ग्रॅम तांदूळ आहेत। त्याच्यामध्ये बघा आपण अर्ध्या ग्लासला बी थोडंसं जास्त पाणी टाकायचं, बघा एवढं पाणी ठेवलेलं आहे। आता हे पाणी टाकल्यानंतर आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलं आहे बघा। मी तुम्हाला मागास सांगितलेलं अर्धा लिटरपेक्षा जास्त पाणी टाकायचं। तर मी ह्याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी दाखवलं होतं तुम्हाला राहिलेलं, तर मी हलवल्यानंतर बघितलं किती पाहिजे आपल्याला, तर अजून आपण थोडंसं टाकूया पाणी। तर राहिलेलं ग्लासातलं टाकून बघा हे पण टाकलेलं आहे। आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया। आपण पहिलंच मीठ टाकलेलं आहे आणि मीडियम गॅसवर ह्याला आपण चांगलं शिजवून देऊया। भात बघा आपण झाकून ठेवला होता मीडियम गॅसवर। तर बघा आपला भात असा पाणी पूर्ण आटलेलं आहे। थोडंसं पाणी त्यात आता हे होऊन जाईल बघा। थोडासा भात राहिला आपला शिजायचा। तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि आपण ह्याला थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे ह्याचा वास पण भाताबरोबर येईल। तर बघा किती मोकळा मोकळा भात झालेला आहे आणि पाणी बघा किती आहे। तर एकदम बारीक गॅस आता मी करणार आहे। हे कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया आणि एकदम स्लो गॅसवर ठेवायचा, एवढ्याच ह्याच्यावर आपला हा भात चांगलापणे वाफलून निघेल। आता बघा कोथिंबीर टाकून चांगलं मी हलवून घेतलेलं आहे। तर आपण याला झाकून ठेवूया आणि एकदम स्लो गॅस करायचा, बारीक एकदम बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं। बघा आपला मस्तपैकी भात शिजलेला आहे का आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे। हे बघा असा मोकळा मोकळा भात झाला पाहिजे आणि बिलकुल पाणी राहिलं नाही। जेवढं आपण पाणी टाकलं होतं ना, एक अर्धा लिटरचा ग्लास आणि वरनं एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं, एकदम छान असा झालेला आहे। तुम्ही कुकरमध्ये केला तरी चालेल। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।